Hello students, welcome to this lecture. In previous lecture we have completed the like operon concept. Before going to start a new point from this topic, first of all we have to see a video related to the protein synthesis. Protein synthesis ची प्रोसेस आपण बघितलेली आहे, पण त्यावेळेला मला तुम्हाला व्हिडिओ दाखवणं पॉसिबल झालं नाही. त्यामुळे आता सुरुवातीला एक 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे प्रोटीन सिंथेसिसचा, तो आपण बघणार आहे आणि मग पुढचा पॉइंट आपण स्टार्ट करूया. ओके, so let us start here. Here is a cell, the basic unit of all living tissue. In most human cells, there is a split between 23 pairs of chromosomes. Each chromosome contains a long strand of DNA, tightly packaged around proteins called histones. Within the DNA are sections called genes. These genes contain the instructions for making proteins. इथं बघू शकताय तुम्ही, हे क्रोमोझोमचं स्ट्रक्चर आहे बघा. हा आवाज कमी येतोय, मी एक्सप्लेन करते तुम्हाला. इथे हे क्रोमोझोमचं स्ट्रक्चर आहे, हे सर्वांनी बघितलेलं आहे. क्रोमोझोम मध्ये हे सोलेनाइड फायबरचं स्ट्रक्चर आहे बघा, आपण बघितलेलं. सोलेनाइड फायबर मध्ये हे न्यूक्लियोसोमचं स्ट्रक्चर आहे. एक हिस्टोन प्रोटीन्स असतात आणि त्याच्या बाजूला डीएनएचं रॅपिंग झालेलं असतं आणि ऍक्च्युअल डीएनएचं स्ट्रक्चर जे आहे ते हे आपल्याला बघायला मिळेल. ओके, When a gene is switched on, an enzyme called RNA polymerase attaches to the start of the gene. It moves along the DNA, making a strand of messenger RNA out of free bases in the nucleus. The DNA code determines the order in which the free bases are added to the messenger RNA. This process is called transcription. तुमचा mRNA तयार झाला बघा. डीएनए पासून हा mRNA तयार झालेला आहे. आणि त्यामध्ये इंट्रॉन्स आणि एक्झॉन्स असतात, तर ते कसे रिमूव्ह केले जातात, त्याचं स्प्लायसिंग होतं ते दाखवलेलं आहे. आणि जो mRNA तयार झालेला आहे न्यूक्लियस मध्ये, तो न्यूक्लियस मधून बाहेर येतो सायटोप्लाझम मध्ये. हा mRNA तयार झालेला सायटोप्लाझम मध्ये आला. सायटोप्लाझम मध्ये आल्यानंतर ट्रान्सलेशनची प्रोसेस कॅरी आउट केली जाते. त्यासाठी हा रायबोझोम, हा लार्जर सब युनिट आहे, हा स्मॉलर सब युनिट आहे. हा मेसेंजर आरएनए, हे टीआरएनए दाखवलेले आहे बघा. हा टीआरएनए मध्ये हा अमायनो ऍसिड जॉईनिंग किंवा अमायनो ऍसिड बाइंडिंग साइट आहे आणि हा अँटीकोडॉन लूप आहे. हा ट्रान्सफर आरएनए, टीआरएनएचं स्ट्रक्चर आहे. हे अमायनो ऍसिड स्ट्रक्चर दिसते. अकॉर्डिंगली काय केलं जातं बघा, इथं टीआरएनए कडून कंटिन्युअसली इथं तुम्ही बघू शकताय, प्रत्येक टीआरएनएचा हा अँटीकोडॉन आहे बघा आणि एमआरएनए वरती असणारा हा कोडॉन आहे. इथं दिसते का बघा सर्वांना, हा जो आहे तो अँटीकोडॉन आणि हा जो आहे तो कोडॉन, यांचं बेस पेअरिंग होते इथं, कॉम्प्लिमेंटरी बेस पेअरिंग. आणि येताना तो पी ए साईटला येतो, नंतर पी साईटला त्याचं शिफ्टिंग होतं आणि ई साईट मधून तो बाहेर पडतो. असं कंटिन्युअसली आपल्याला काय बघायला मिळतं, टीआरएनए हा इनकमिंग अमायनो ऍसिड घेऊन येण्याचं काम करतो, जो आपण इथं आता बघितला. जस्ट अ मिनिट. या पद्धतीने बघा शिफ्टिंग होत जात आणि रायबोझोमचं ट्रान्सलोकेशन होते. इथं रायबोझोम पुढे पुढे ढकलत जातो आणि ही अमायनो ऍसिडची चेन इथं आपल्याला तयार झालेली बघायला मिळते. ही लॉंगेटेड पॉलीपेप्टाइड चेन आहे, हे प्रोटीन तयार होतं आणि या पद्धतीने प्रोटीन सिंथेसिस कॅरी आउट केले जाते. ओके, सो हियर we have to start a new point from this. Here we are starting a series of lectures on a very basic topic. Just a minute. That is the physical structure of a cell, right? First of all, I will discuss about the structure and function of the
cell एकच membrane. मिनिट. Cell membrane is also called plasma membrane of a cell, right? So let's talk about the structure of a cell membrane. Let's suppose here is a cell. एकच मिनिट. Or we take a typical cell here, right? Now all of you know that cell has a basic structure is a nucleus. And So the point we have to discuss, that is genomics. प्रोटीन सिंथेसिस सर्वांना समजलेलं आहे का? चॅट बॉक्स मध्ये रिप्लाय द्या मला. प्रोटीन सिंथेसिस समजलं का सर्वांना? ओके, ठीक आहे. So here we have to see the next point, that is genomics. What is mean by genomics, that we have to see here. But before that we have to see what is mean by genome here. So just a minute. So what is mean by genome here, that we have to see first. Genome means total genetic constitution of an organism. The definition is very important for the examination point of view. What is mean by genome here? The total genetic constitution of an organism. This term genome is given by H. Winkler in 1920, and also another definition is there for genome: a complete copy of genetic information, that is a DNA, or one complete set of chromosome, monoploid or haploid, of an organism. Such condition or such term, it is known as the genome. एक सिंगल सेट ऑफ क्रोमोझोम जो असतो, कंप्लीट सेट ऑफ क्रोमोझोम, ज्याला आपण हॅप्लॉइड म्हणतो किंवा मोनोप्लॉइड म्हणतो, त्या कंडिशनला इथं काय म्हणलं जातं? जीनोम म्हणलेलं आहे, किंवा कंप्लीट कॉपी ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन, दॅट इज DNA. इट इज नोन एज द जीनोम. And the branch of science which deals with the study of this genome, it is known as the genomics. So here you can see the genomics means the study of genomes through analysis, sequencing and mapping of genes along with the study of their functions. एखाद्या ऑर्गॅनिझमच्या जीनोमचा कंप्लीट स्टडी केला जातो थ्रू अनालिसिस, सिक्वेन्सिंग अँड मॅपिंग ऑफ द जीन्स अलॉंग विथ द स्टडी ऑफ देअर फंक्शन. म्हणजे एखाद्या ऑर्गॅनिझम मध्ये असणारे सर्व जीन्स आहेत, त्या जीन्सचं सिक्वेन्सिंग करायचं, त्याचं मॅपिंग करायचं. जसा नकाशा असतो आपल्या, तशा टाइप मध्ये जीन्सचं सिक्वेन्सिंग करून, त्याचं मॅपिंग करून, प्रत्येक जीनचं फंक्शन काय आहे त्याचा स्टडी करणे. ह्या सगळ्याचा स्टडी ज्या ब्रांच मध्ये केला जातो त्या ब्रांचला काय म्हणलं जातं? जिनॉमिक्स म्हणलं जातं. अशा हे दोन टर्म आपल्याला इथं महत्वाचे लक्षात ठेवायचे. व्हॉट इज मीन बाय जिनोम हिअर? टोटल जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन ऑफ एन ऑर्गॅनिझम, that is known as the genome, or we can call it as a one complete set of chromosomes, that is monoploid or haploid condition, it is known as the genome. And to study this genome and to analyze, to sequence, to map the genes along with their functions, that branch of science is called as the genomics. Okay, and this genomic study, it is classified into basically two types. दोन प्रकारे आपण स्टडी करू शकतो. The first is known as the structural genomics. In structural genomics, what we have to study, that it involves mapping, sequencing and analysis of the genome. एखादा ऑर्गॅनिझम आपण घेतला तर त्या ऑर्गॅनिझमच्या सर्व जीनोमचा मॅपिंग करायचं, सिक्वेन्सिंग करायचं आणि अनालिसिस करायचं. That structural genomics is involving here mapping, sequencing and analysis of the genome. Second here known as the functional genomics, and it deals with the study of functions of all gene sequences and their expression in an organism. The functional genomics मध्ये काय दिलेलं आहे तर प्रत्येक जीनचे काय करायचे आहे, तिथे आपल्याला फंक्शन स्टडी करायचे आहे. ऑल जीन सिक्वेन्सेसचे फंक्शन्स अँड देअर एक्सप्रेशन्स इन दी जिनॉमिक्स. म्हणजे फक्त आपण जिनोमचं स्ट्रक्चरल स्टडी केला, त्याचं मॅपिंग केलं, त्याचं सिक्वेन्सिंग केलं आणि अनालिसिस केलं की किती जीन्स आहेत, ते कोणकोणत्या सिक्वेन्सने प्रेझेंट आहेत आणि त्याचा एक मॅप काढून ठेवला, तर दॅट स्टडी इज नोन एज दी स्ट्रक्चरल जिनॉमिक्स. अँड व्हेन
we study the detailed functions of all the gene sequences and their expression in our organism. म्हणजे त्या जीनचे पर्टिक्युलर फंक्शन्स काय आहेत आणि त्याचे एक्सप्रेशन त्या ऑर्गॅनिझम मध्ये काय आहे, त्या जीनचं एक्सप्रेशन होऊन काय तयार होतं, कोणत्या प्रकारचं प्रोटीन तयार होतं, हे जी स्टडी करणारी ब्रांच आहे किंवा ही जी स्टडी करणारी टाईप आहे त्याला काय म्हटलं जातं, फंक्शनल जिनॉमिक्स म्हटलं जातं. त्याच्या नावातच त्याचा अर्थ आहे बघ. स्ट्रक्चरल म्हणजे वी हॅव टू स्टडी द स्ट्रक्चर ऑफ पर्टिक्युलर जिनोम and functional genomics means we have to study the functions of particular genome. Okay, next point here, applications of genomics. Applications काय आहे genomics चे ते आपल्याला स्टडी करायचे तिथं. The first application here, it is used in the improvement of crop plants, human health and livestock. So here plant साठी हे useful आहे, human health साठी useful आहे. आणि what is mean by livestock here? Livestock means the animals which are used by human being for their welfare. म्हणजे आपण जे काही मानवाच्या कल्याणासाठी जे अॅनिमल्स वापरतो, त्याच्यामध्ये डेअरी फार्मिंग आहे, पोल्ट्री फार्मिंग आहे, फिश कल्चर आहे, त्याच्यानंतर हे हनी बी कल्चर आपण म्हणतो त्याला, किंवा बी किपिंग म्हणलं जातं, मधुमक्षिका पालन आहे. असे खूप सारे ऑर्गॅनिझम्स आहेत ज्याचा मानवाला अनेक बिझनेससाठी आणि कमर्शियल प्रोडक्शनसाठी वापर केला जातो. त्यामध्ये जे ऑर्गॅनिझम्स वापरले जातात त्याला लाईफ स्टॉक म्हणले जातात. जसे गाई, म्हशी असतील, कोंबड्या असतील, मासे असतील, अनेक प्रोडक्शनसाठी त्याचा वापर केला जातो. दोज ऑर्गॅनिझम्स आर इन्व्हॉल्ड इन दी लाईफ स्टॉक ऑर्गॅनिझम. देन क्रॉप प्लांट्स आपल्याला माहित आहे, आपण जे काही फूड मटेरियल म्हणून खात असतो त्याच्यामध्ये क्रॉप प्लांट्सचा समावेश आहे. अँड ह्युमन हेल्थ, मानवाच्या आरोग्यासाठी, त्यामुळे आपल्याला क्रॉप प्लांटची क्वालिटी वाढवायची आहे, त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायचं आहे, तर आपण ह्या जिनोमिक्सचा वापर करू शकतो. ह्युमन हेल्थ मध्ये इम्प्रूव्हमेंट घडवायची असेल, जसं आता आपण बघतोय की कोरोना व्हायरस आलेला आहे आणि ह्या कोरोना व्हायरसच्या रिलेटेड जे काही वॅक्सिनेशन प्रोग्राम आता चालू आहे किंवा ते वॅक्सिन जे तयार केलेलं आहे त्याच्यासाठी जिनोमिक्सचा तिथं वापर केलेला आहे. आणि लाईफस्टॉक ऑर्गॅनिझम मध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंट घडवून आणायची आहे, त्यांच्या व्हरायटीमध्ये काही कॅरेक्टरिस्टिक्स चेंज करायचे असतील तर जिनोमिक्सचा आपण तिथं वापर करू शकतो. हे पहिलं ऍप्लिकेशन आहे. Second application here, it is applied in a number of different sectors, including medicine, biotechnology and social sciences. जसं आत्ताच आपण एक्झाम्पल बघितलं मेडिसिन, जे एखादा आजार झाल्यानंतर आपण जे औषध घेतो, अँटीबायोटिक घेतो किंवा होऊ नये म्हणून आपण वॅक्सिनेशन करून घेतो, हे मेडिसिनच्या फील्डमध्ये येतं आणि जिनोमिक्सचा तिथं वापर केला जातो. त्याच पद्धतीनं बायोटेक्नॉलॉजी, separate chapter of biotechnology is there, we have to study later, and in that biotechnology we will study all the different examples. जे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे ते जीन्स ऍड करून ट्रान्सजेनिक प्लांट तयार केले जातात, ट्रान्सजेनिक अॅनिमल तयार केले जातात आणि ह्युमनच्या रिलेटेड खूप सारे औषधं किंवा खूप सारे जीन्स आहेत. जीन थेरपीचा वापर केला जातो वेगवेगळ्या आजारांवरती मात करण्यासाठी, तर तिथं बायोटेक्नॉलॉजीचा वापर केला जातो आणि बायोटेक्नॉलॉजी मध्ये जिनॉमिक्सचा वापर झालेला आपल्याला बघायला मिळतो. सोशल सायन्सेस मध्ये सुद्धा याचा वापर झालेला आपल्याला बघायला मिळतो. ओके, थर्ड हिअर, इट हेल्प्स इन द ट्रीटमेंट ऑफ जेनेटिक डिसऑर्डर्स थ्रू द जीन थेरपी. जसं आता मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने की काही जेनेटिकल डिसऑर्डर्स आहेत, अनुवंशिक रोग आहेत किंवा अनुवंशिक आजार आहेत, त्याच्यावरती आपल्याला जर ट्रीटमेंट करायची असेल तर जीन थेरपीचा वापर केला जातो. The examples of this gene therapy that we have to see in the chapter biotechnology, हा सगळा जो पॅटर्न आहे तो बायोटेक्नॉलॉजी रिलेटेड आहे. त्यामुळे जीन थेरपी म्हणजे काय, ऍक्च्युअली त्याचे एक्झाम्पल्स काय आहेत हे आपण बायोटेक्नॉलॉजी नावाच्या चॅप्टर मध्ये बघणार आहे नंतर. ओके, नेक्स्ट हिअर, जिनॉमिक्स इज युज्ड इन द ऍग्रीकल्चर टू डेव्हलप ट्रान्सजेनिक क्रॉप्स हॅव्हिंग मोर डिझायरेबल कॅरेक्टर्स. जसं आत्ताच आपण एक्सप्लेन केलं की जे क्रॉप प्लांट शेतामध्ये लावले जातात त्याच्यामध्ये आपल्याला अजून त्या क्रॉपची क्वालिटी वाढवायची आहे, क्वांटिटी वाढवायची आहे, जे काही त्याच्यामध्ये बदल घडवून आणायचे असतील, डिसीज रेझिस्टन्स ॲबिलिटी वाढवायची आहे किंवा ड्रॉट रेझिस्टन्स ॲबिलिटी वाढवायची आहे, तर त्याच्यामध्ये काही आपल्याला जीन्स काय करावे लागतील, तसे इन्क्लूड करावे लागतील, ट्रान्सफर करावे लागतील. अँड सच ट्रान्सफर्ड जीन्स हॅव्हिंग इन दी क्रॉप, those crops are known as the transgenic crop. ज्या क्रॉप प्लांट मध्ये आपण जीन ट्रान्सफर केलेला आहे त्याला ट्रान्सजेनिक क्रॉप म्हटलं जातं. तर जिनॉमिक्सचा वापर तिथेही आपण करू शकतो, कारण जीन्स पर्टिक्युलरली स्टडी केल्याशिवाय डिसीज रेझिस्टन्स साठी कुठला जीन लागणार आहे किंवा ग्रेनची साईज वाढवायची आहे,
गव्हाचं एक्झाम्पल घेतलं तर गव्हाची दाणे असतात, त्या दाण्यांचा साईज वाढवायचा आहे, त्याचा रंग चांगला करायचा आहे, त्याची चव चांगली करायची आहे. प्रत्येकासाठी जीन असतो. जिनॉमिक्स मध्ये जिनोमचा स्टडी केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की तो कोणता जीन आहे. त्यामुळे जिनॉमिक्सचा वापर टू डेव्हलप द ट्रान्सजेनिक क्रॉप याच्यासाठी झालेला बघायला मिळतो. नेक्स्ट इयर, जेनेटिक मार्कर्स डेव्हलप्ड इन द जिनॉमिक्स हॅव ऍप्लिकेशन्स इन फॉरेन्सिक सायन्सेस. आता ह्या शब्दाचा अर्थ बघा, फॉरेन्सिक म्हणजे काय, तर जे काय गुन्हे घडतात आपल्या आजूबाजूला, आपल्याला माहिती आहे अनेक ठिकाणी गुन्हे घडत असतात, काही क्राईम्स घडत असतात, आणि ह्या क्राईमचा स्टडी करण्यासाठी काही गोष्टींचा वापर केला जातो, त्याला फॉरेन्सिक अनालिसिस म्हणलेलं आहे. आणि त्या फॉरेन्सिक अनालिसिस मध्ये जेनेटिक मार्कर्स विच आर डेव्हलप्ड इन द जिनॉमिक्स, जिनॉमिक्सच्या ब्रांचमध्ये जेनेटिक मार्कर्स डेव्हलप झालेले आहेत, त्याचा वापर फॉरेन्सिक अनालिसिस मध्ये केलं जातं. त्याचं एक एक्झाम्पल आपण या टॉपिक मध्ये बघणार आहे, डीएनए फिंगर प्रिंटिंग, जे फॉरेन्सिक सायन्सेस मध्ये किंवा फॉरेन्सिक ब्रांच मध्ये वापरलं जातं. जसं एखाद्या ठिकाणी गुन्हा घडला तर त्या ठिकाणी आपण काय करतो, तिथे एका वस्तू असतील, त्या वस्तूंच्या हाताचे ठसे आपण घेतो, आणि ज्या संशयित व्यक्ती असतील त्या संशयित व्यक्तीच्या हातांचे ठसे आणि ज्या ठिकाणी गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणचे हाताचे ठसे हे मॅच करून बघतो. हे आतापर्यंत वापरत होते की हातांचे ठसे मॅच झाले की तो गुन्हा त्या व्यक्तीने केलेला आहे हे प्रूफ केलं जायचं. पण खूप सारे बदल झालेले आहेत या क्षेत्रामध्ये, त्यामुळे चोरी करणारे असतील किंवा गुन्हा करणारे असतील त्यांच्यामध्ये हातांच्या ठशांमध्ये सुद्धा ते बदल करू शकतात. अशी टेक्निक त्या लोकांनी डेव्हलप केलेली आहे. म्हणून आता बायोटेक्नॉलॉजी ह्या फील्डचा वापर करून किंवा जिनॉमिक्स ह्या फील्डचा वापर करून डीएनए फिंगर प्रिंटिंग ही टेक्निक आता नवीन आपल्याला आलेली बघायला मिळते. त्याच्यामध्ये आपण एक्झॅक्ट गुन्हेगार कोण आहे हे डीएनए फिंगर प्रिंटिंगच्या सहाय्याने ओळखू शकतो, आणि 100% शुअर प्रूफ आपल्याला ह्या फॉरेन्सिक स्टडीमध्ये मिळत असतो, आणि त्याच्यासाठी जेनेटिक मार्कर्सची आवश्यकता असते, आणि हे जिनॉमिक्स मधून आपल्याला मिळू शकतं. Next year, genomics can lead to introduce new gene in microbes to produce enzymes, therapeutic proteins and even biofuels. तर ह्या जिनॉमिक्सचा वापर करून आपण काय करू शकतो, जसं प्लांट मध्ये बदल करू शकतो, ऍनिमल मध्ये बदल करू शकतो, ह्युमन बॉडी मध्ये काही चेंजेस करू शकतो, तसंच आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये सुद्धा बदल करता येऊ शकतो. डिफरंट मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर रिस्पॉन्सिबल फॉर प्रोडक्शन ऑफ डिफरंट कमर्शियल प्रोडक्ट्स. In chapter enhancement in food production, we have to see the different microbes which are producing different chemicals which are commercially used. मग अँटीबायोटिक प्रोडक्शन असेल किंवा आणखीन बरेचसे प्रोडक्शन आहेत जे मायक्रोब्स पासून आपल्याला मिळत असतात, आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला बदल घडवून आणायचा असेल तर न्यू जीन आपल्याला इंट्रोड्यूस करायला लागतो. त्याच्यामध्ये नवीन काही एन्झाईम्सचं प्रोडक्शन करायचं असेल, काही प्रोटीन्स आहेत, थेरोपेटिक प्रोटीन म्हणजे ट्रीटमेंटसाठी वापरले जाणारे प्रोटीन्स आहेत. जसं आपण बघितलं की ग्रोथ हॉर्मोनचा तुम्ही स्टडी केला असेल, पिट्युटरी ग्लँडचं स्ट्रक्चर आपण बघितलेलं आहे, आणि पिट्युटरी ग्लँड मधून जे ग्रोथ हॉर्मोन सिक्रेट केले जाते हे हॉर्मोन्स आहेत, मॅक्झिमम हॉर्मोन्स आर प्रोटीनस इन नेचर, आणि तिथं थेरोपेटिक प्रोटीन हे तयार करण्यासाठी ह्या जिनॉमिक्सचा वापर केला जातो. इव्हन बायोफ्युएल म्हणलेला आहे. आता जे आपण पेट्रोल, रॉकेल, डिझेल वापरतो याला पर्याय म्हणून आपल्याला जर बायोफ्युएल तयार करायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला काही मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर करावा लागेल, आणि त्याच्यामध्ये आपल्याला नवीन जीन्स इंट्रोड्यूस करायला लागतील की जेणेकरून त्याच्यामधून बायोफ्युएल आपल्याला तयार झालेलं बघायला मिळेल. या पद्धतीनं हे डिफरंट ऍप्लिकेशन्स आहेत जिनॉमिक्सचा. खूप आत्ताचा जो रिसेंट इरा जो आपण म्हणूया किंवा रिसेंट इयर्स मध्ये बघूया की खूप सारे ऍप्लिकेशन्स आहेत, खूप स्कोप आहे भविष्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये करिअर करण्यासाठी, कारण आता ही डेव्हलपिंग ब्रांच आहे जिनॉमिक्स, आणि त्यामुळे खूप साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला ह्या फील्डमध्ये सांगता येतील. बायोटेक्नॉलॉजी आहे, जेनेटिक इंजिनिअरिंग आहे, टिश्यू कल्चर टेक्नॉलॉजी आहे, जिनॉमिक्स आहे, हे सगळे एकमेकांशी रिलेटेड असणारे ब्रांचेस आहेत सायन्स मध्ये, जे आत्ताच्या ह्या 21व्या शतकामध्ये खूप सारं डिमांड आणि स्कोप आपल्याला ह्या ब्रांचला असलेले बघायला मिळतं. कारण नवनवीन वनस्पती असतील, नवनवीन प्राणी असतील, त्यांच्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक्स असतील, याच्यामध्ये चेंजेस करणं गरजेचं आहे अकॉर्डिंग टू द रिक्वायरमेंट ऑफ द ह्युमन बीइंग. मानवाच्या कल्याणासाठी गरजेनुसार त्यांच्यामध्ये बदल घडवून आणणं अपेक्षित आहे, आणि त्याच्यासाठी ही ब्रांच फार महत्वाची आहे. ओके, सो रिलेटेड टू दिस वन क्वेश्चन इज देअर. यू हॅव टू रीड द क्वेश्चन अँड गिव्ह द आन्सर. बघा इथं प्रश्न वाचायचा आहे. आयडेंटिफाय द करेक्ट ऑर्डर ऑफ ऑर्गनायझेशन ऑफ जेनेटिक मटेरियल.
फ्रॉम लार्जेस्ट टू स्मॉलेस्ट. क्रोमोझोम, जीन, जीनोम, न्यूक्लियोटाइड, जीनोम, क्रोमोझोम, न्यूक्लियोटाइड, जीन, जीनोम, क्रोमोझोम, जीन, न्यूक्लियोटाइड आणि क्रोमोझोम, जीनोम, न्यूक्लियोटाइड आणि जीन. व्हॉट विल बी द ऑप्शन हिअर? सांगा. लार्जेस्ट टू स्मॉलेस्ट ला काय करायचं आहे? सगळ्यात लार्जेस्ट काय असणार आहे बघा, त्याच्यानंतर मग छोटा, त्याच्यानंतर छोटा आणि लास्ट छोटा असेल. येस, बरोबर आहे. समृद्धी पाटील, तुझं उत्तर चुकलेलं आहे. साक्षी, श्रावणी, उत्तर चुकीचं दिले तुम्ही. हा, बाकीच्यांचं उत्तर बरोबर आहे. सी ऑप्शन बघा, सगळ्यात मोठा काय असणार आहे? जीनोम. जीनोम मध्ये क्रोमोझोम असणार आहेत, क्रोमोझोम मध्ये जीन असणार आहेत आणि जीन कशापासून बनलेला आहे? न्यूक्लियोटाइड पासून बनलेला आहे. त्यामुळे सी ऑप्शन विल बी दी हिअर करेक्ट आन्सर. ओके, ठीक आहे. तर हा झाला जीनोम आणि जीनोमिक्सच्या रिलेटेड पॉइंट. नेक्स्ट हिअर पॉइंट दॅट वी हॅव टू स्टडी, ह्युमन जीनोम प्रोजेक्ट. व्हॉट इज ह्युमन जीनोम प्रोजेक्ट? हिअर म्हणजे ह्युमन बिईंग मध्ये किंवा ह्युमन बॉडी मध्ये असणारं जी जीनोम आहे त्याचा डिटेल स्टडी करण्यासाठी ह्युमन जीनोम प्रोजेक्ट काय केलेला आहे? रन केलेला आहे. सो दिस ह्युमन जीनोम प्रोजेक्ट वॉज इनिशिएटेड इन 1990. 1990 साली हा प्रोजेक्ट चालू झालेला होता अंडर द इंटरनॅशनल ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ ह्युमन जीनोम ऑर्गनायझेशन, ह्युगो. ह्युमन जीनोम ऑर्गनायझेशनच्या अंडर हा स्टडी चालू झालेला होता. अँड दिस प्रोजेक्ट वॉज कोऑर्डिनेटेड बाय द US डिपार्टमेंट ऑफ एनर्जी अँड नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ. हा प्रोजेक्टचं कोऑर्डिनेशन ह्या दोन डिपार्टमेंट थ्रू झालेलं बघायला मिळतं. US डिपार्टमेंट ऑफ एनर्जी अँड नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ. ओके. Additional contributors included universities across the United States and the international partners in the United Kingdom, France, Germany, Japan, India and China. Maximum United States मधलेच इथं कॉन्ट्रीब्युटर्स आहेत आणि अलॉंग विथ दॅट UK आहे, युनायटेड किंगडम, फ्रान्स आहे, जर्मनी आहे, जपान आहे, इंडिया आहे आणि चायना आहे. ओके. And this human genome project was formerly began in 1990 and was completed in 2003. 1990 ते 2003 म्हणजे जवळपास 13 वर्षे हा ह्युमन जीनोम प्रोजेक्ट आपल्याला रन झालेला बघायला मिळतो. And this human genome project is a multinational research project to determine the genomic structure of humans. एखाद्या देशाचं हे काम नाहीये, कारण अख्ख्या ह्युमन जीनोमचा आपल्याला स्टडी करायचा आहे. त्यामुळे हा मल्टीनॅशनल रिसर्च प्रोजेक्ट आहे. अनेक देशांनी एकत्र येऊन हा रन केलेला प्रोजेक्ट आहे, विच डिटरमाइन्स द जिनॉमिक स्ट्रक्चर ऑफ द ह्युमन्स म्हणलेला आहे. द मेन एम्स ऑफ प्रोजेक्ट आर, तर ह्या प्रोजेक्टचं मेन एम काय आहे? हिअर द फर्स्ट इज मॅपिंग द एंटायर ह्युमन जीनोम ॲट द लेवल ऑफ न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स. जो 2.2 मीटर लांबीचा DNA आहे आपण बघितलेलं होतं. जवळपास 3 बिलियन बेस पेअर्स आहेत त्याच्यामध्ये आणि त्या 3 मिलियन बेस पेअर्सचा जो सिक्वेन्स आहे तो सिक्वेन्स करून मॅपिंग करायचं आहे एंटायर ह्युमन जीनोमचं ऍट द लेवल ऑफ न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस. हा त्याचा मेन एम आहे. सेकंड, टू स्टोअर द इन्फॉर्मेशन कलेक्टेड फ्रॉम द प्रोजेक्ट इन द डेटाबेसेस. जो काही मॅपिंगचा सिक्वेन्स मिळेल तो इन्फॉर्मेशन काय करायची, कलेक्ट करायची आणि ती स्टोअर करायची आहे डेटाबेसच्या फॉर्म मध्ये. नेक्स्ट, टू डेव्हलप द टूल्स अँड टेक्निक्स फॉर अनालिसिस ऑफ द डेटा. त्या डेटाबेसचं अनालिसिस करण्यासाठी काही टूल्स आणि टेक्निक्स डेव्हलप करणे हे ह्या प्रोजेक्टचं एम आहे. नेक्स्ट, ट्रान्सफर ऑफ रिलेटेड टेक्नॉलॉजीज टू द प्रायव्हेट सेक्टर सच एज इंडस्ट्रीज. ज्या काही टेक्नॉलॉजीज ह्युमन जीनोम प्रोजेक्ट मध्ये वापरल्या जातील त्या प्रायव्हेट सेक्टरला ट्रान्सफर करणे, काही इंडस्ट्रीज मध्ये वगैरे लागणार असेल तर त्यांना ती माहिती प्रोव्हाइड करणे हे या प्रोजेक्टचं एम आहे. नेक्स्ट, टेकिंग केअर ऑफ लीगल, इथिकल अँड सोशल इश्यूज विच मे अराइज फ्रॉम द प्रोजेक्ट. आता मानवाचा ह्युमन जीनोम प्रोजेक्ट आहे त्यामुळे माणसाच्या बाबतीमध्ये जो काही जीनोमचा स्टडी होईल त्याच्यामध्ये कोणतेही लीगल, इथिकल किंवा सोशल, कायदेशीर दृष्ट्या ती योग्य पाहिजे, नैतिक दृष्ट्या ते योग्य पाहिजे आणि सामाजिक दृष्ट्या सुद्धा योग्य पाहिजे. जी काही माहिती तुम्ही त्याच्यातून मिळवणार आहात त्याचा उपयोग जो आहे तो कायदेशीररित्या, नैतिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या योग्य त्या पद्धतीने झाला पाहिजे याची काळजी घेणे हा सगळ्यात महत्वाचा एम आहे.
And this human genome project was closely associated with the rapid development of a new era in biology, that is known as the bioinformatics. ही सुद्धा एक ब्रांच आहे बघा, जो ह्युमन जिनोम प्रोजेक्टच्या रिलेटेड आपल्याला खूप सारी डेव्हलपमेंट आता झालेली बघायला मिळते. आणि हा एक नवीन ब्रांच बायोलॉजी मध्ये आलेली आहे, ज्याला बायोइन्फॉर्मॅटिक्स म्हणले जाते. IITच्या कॉलेजेसमध्ये ह्या सब्जेक्ट मध्ये आपल्याला स्टडी करता येणं पॉसिबल आहे, रिसर्च करता येणं पॉसिबल आहे, कारण अजून सर्व स्टडी झालेला नाही. 13 वर्ष हा प्रोजेक्ट रन झालेला आहे, परंतु अजून सर्व माहिती त्याची उपलब्ध झालेली नाहीये. त्यामुळे याच्यामध्ये खूप सारे अपॉर्च्युनिटीज आहेत. अँड दिस प्रोजेक्ट ऑल्सो अलाउड रिसर्चेस टू अंडरस्टँड दी ब्ल्यूप्रिंट इन द बिल्डिंग अँड कन्स्ट्रक्टिंग द ह्युमन जिनोम. सगळ्या रिसर्चर्सना एक इथं आपल्याला मदत मिळते कशासाठी, तर टू अंडरस्टँड द ब्ल्यूप्रिंट इन द बिल्डिंग अँड कन्स्ट्रक्टिंग द ह्युमन जिनोम. अख्खा ह्युमन जिनोम कसा असेल याची एक ब्ल्यूप्रिंट तयार करण्यासाठी हा ह्युमन जिनोम प्रोजेक्ट तिथं मदत करणार आहे, किंवा मदत करण्यासाठी ते एम आहे त्याचं. And this knowledge about the function of genes and proteins will have a major impact in the fields like medicine, biotechnology and life sciences. Therefore, HGP is very important. Okay. And this human genome project is providing and it is completing the sequence of 3 billion DNA base pairs to which make the human genome to find out the estimated number of human genes. म्हणजे जवळपास ह्या ह्युमन जिनोम प्रोजेक्ट मध्ये 3 बिलियन DNA बेस पेअर्सचा कम्प्लीट सिक्वेन्स उपलब्ध करून देणे हे त्याचं एम आहे. अँड आतापर्यंत जर आपण बघितलं तर 33,000 म्हणलेलं आहे बघा. 33,000 जीन्स हॅव बीन एस्टिमेटेड टू बी प्रेझेंट इन द ह्युमन्स. आतापर्यंतच्या अभ्यासानुसार 33,000 जीन्सचं एस्टिमेशन ह्युमन मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दिस प्रोजेक्ट वॉज ऑल्सो एम्ड टू सिक्वेन्स द जिनोम्स ऑफ सेव्हरल अदर ऑर्गॅनिझम्स. फक्त ह्युमनचा जिनोम स्टडी करायचा असं नाही, तर अलॉंग विथ दॅट बॅक्टेरिया, त्याच्यामध्ये ई कोलाय आणि सिनोरॅबिडिटिस एलेगन्स, अ फ्री नॉन लिव्हिंग नॉन पॅथोजेनिक निमेटोड आहे. हे 2 बॅक्टेरियाचे एक्झाम्पल आहेत. त्यानंतर सॅकॅरोमायसिस सर्व्हिसी हे ईस्टचं एक्झाम्पल आहे. ड्रॉसोफिला फ्रूट फ्लाय म्हणलेला आहे. प्लांट मध्ये राईस आणि अरॅबिडोप्सिस, आणि अॅनिमल मध्ये मूस मस्क्युलस माऊस. या सर्व अॅनिमल्सचा किंवा मायक्रो ऑर्गॅनिझमचा सुद्धा जिनोमिक स्टडी करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या ज्या काही डेव्हलपमेंटल चेंजेस असतील ह्युमनच्या रिलेटेड ते समजण्यासाठी मदत होऊ शकते. अँड दिस कम्प्लीट जिनोम सिक्वेन्सेस ऑफ दीज मॉडेल ऑर्गॅनिझम्स विल बी युजफुल टू स्टडी द जीन फंक्शन्स इन द ऑर्गॅनिझम. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथं प्लांट मधले एक 2 एक्झाम्पल घेतलेले आहेत बघा, राईस आणि अरॅबिडोप्सिस. माऊस अॅनिमल मधलं एक एक्झाम्पल घेतलेलं आहे मूस मस्क्युलस. फंजाय मधलं एक्झाम्पल घेतलेलं आहे सॅकॅरोमायसिस सर्व्हिसी. बॅक्टेरिया मधलं घेतलेलं आहे ई कोलाय. आणि पॅथोजेनिक नॉन पॅथोजेनिक निमॅटोड मधला एक घेतलेला आहे सिनोरॅबिडिटिस एलेगन्स. प्रत्येक ग्रुप मधला एक ऑर्गॅनिझम 1-2 घेतलेले आहेत की जेणेकरून प्रत्येक ऑर्गॅनिझमच्या जिनोम मधले जे जीन्स आहेत त्यांचे फंक्शन्स आहेत त्यांना कोरिलेट करता येईल आणि त्यांच्यामधला परस्पर सहसंबंध काय करता येईल, मांडता येईल. त्यासाठी ह्युमन जिनोम प्रोजेक्ट मध्ये ह्युमन बरोबरच ह्या सर्व ऑर्गॅनिझमची जी इन्फॉर्मेशन आहे किंवा जो जिनोम स्टडी आहे ते करण्यासाठी सुद्धा सुरू आहे आता ह्या प्रोजेक्ट मध्ये, हे आपण तिथं सांगू शकतो. आणि याच्यासाठी मेथडॉलॉजीज काय काय वापरले जातात तो एनसीईआरटी मधला पॉइंट आहे. 1 मिनिट वेळ राहिलेला आहे, त्यामुळे हा पॉइंट आपण नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करू. ओके, सो वी विल स्टॉप हिअर.